नमस्कार. महिला दिनाच्या निमित्तानं होत असलेल्या या कवी संमेलनात सहभागी होताना मला खूप आनंद वाटतो आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना नमस्कार. मित्र हो, या कवी संमेलनात मी स्वतःच्या छोट्या छोट्या दोन आणि माझा एक आवडता कवी मित्र रमेश इंगळे उतरातकर याची एक कविता, अशा 3 कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे. माझ्या कविता अर्थातच ग्रामीण स्त्रीच्या संदर्भातल्या आहेत, शेतात राबणाऱ्या स्त्रीच्या संदर्भातल्या आहेत आणि रमेशची ही कविता तशीच आहे. तर माझी जी पहिली कविता आहे त्या कवितेचं शीर्षक आहे रानावनातल्या उन्हातान्हात. रानावनातल्या उन्हातान्हात. रानावनातल्या उन्हातान्हात वाळलेल्या सासूर वासीन गोऱ्या वेचते. रानावनातल्या उन्हातान्हात वाळलेल्या सासूरवासीन गोऱ्या वेचते. आपल्या फाटक्या जिनगानीचा पदर एकदाचा खच्चून कमरेला खोचते. रानातल्या उन्हातान्हात वाळलेल्या सासूरवासीन गोऱ्या वेचते. आपल्या फाटक्या जिनगानीचा पदर एकदाचा खच्चून कमरेला खोचते. काट्याकुट्यातून ढेकळा धसकटातून ती फिरत असते रानोमाळ. काट्याकुट्यातून ढेकळा धसकटातून ती फिरत असते रानोमाळ. फक्त चूलच नसते पेटवायची तिला, पेटवायचा असतो जिनगानीचा जाळ. फक्त चूलच नसते पेटवायची तिला, पेटवायचा असतो जिनगानीचा जाळ. सत्व राखून आणि दुःख चाखूनही, सत्व राखून आणि दुःख चाखूनही तिला होता येत नाही सीता सावित्री. सत्व राखून आणि दुःख चाखूनही तिला होता येत नाही सीता सावित्री. तिचं दुःख तिलाच गिळावं लागतं, तिच्यासाठी दुभंगत नाही धरित्री. तिचं दुःख तिलाच गिळावं लागतं, तिच्यासाठी दुभंगत नाही धरित्री. आणि दुसरी जी कविता आहे माझी, त्या कवितेचं नाव आहे अडवलेली बाई सोडवताना. एका दलित कुटुंबात जन्माला आलेली पण सर्व जातीच्या महिलांची बाळंतपणं करणारी ग्रामीण भागातली जुन्या वळणाची दाई आणि बदललेलं नवयुग असा संदर्भ असलेली ही कविता आहे. अडवलेली बाई सोडवताना. अडवलेली बाई सोडवताना तू किती अवघडायचीस. अडवलेली बाई सोडवताना तू किती अवघडायचीस. काही झालंच बरं वाईट तर आधी तूच रडायचीस. काही झालंच बरं वाईट तर आधी तूच रडायचीस. ब्रह्मदेवाचा हात सोडलेला जीव तुझाच हात धरून पृथ्वीवर यायचा. ब्रह्मदेवाचा हात सोडलेला जीव तुझाच हात धरून पृथ्वीवर यायचा. हाच जीव मोठा झाला की दुरून पाणी ओढताना तुझा जीव खोंग्यानं पाणी प्यायचा. हाच जीव मोठा झाला की दुरून पाणी वाढताना तुझा जीव खोंग्यानं पाणी प्यायचा. अंग भरून पदर घेणारी तू भीम जयंतीला कपाळभर कुंकू आणि तोंड भरून बाबाचं नाव पाहून. अंग भरून पदर घेणारी तू भीम जयंतीला कपाळभर निळं कुंकू आणि तोंड भरून बाबाचं नाव पाहून गावानं तुला जागोजाग अडवलं. गावानं तुला जागोजाग अडवलं तरी त्यांच्या घरी जाऊन तू त्यांच्या अडवलेल्या लेकीबाळींना सोडवलं. अंगभर परून पदर घेणारी तू भीम जयंतीला कपाळभर निळं कुंकू आणि तोंडभर बाबांचं नाव पाहून गावानं तुला जागोजाग अडवलं तरी त्यांच्या घरी जाऊन तू त्यांच्या अडलेल्या लेकीबाळींना सोडवलंस. ते अंगुलीमाल तर तू बुद्ध व्हायचीस. ते अंगुलीमाल तर तू बुद्ध व्हायचीस. टाहो ऐकून लेकीबाळींचा तू सिद्ध व्हायचीस. ते अंगुलीमाल तर तू बुद्ध व्हायचीस. टाहो ऐकून लेकीबाळींचा तू सिद्ध व्हायचीस. चिपाडाच्या सुईटीनं नाळ कापून बाळाचे कान फुकून त्याला सावध करायचीस. चिपाडाच्या सुईटीनं नाळ कापून बाळाचे कान फुकून त्याला सावध करायचीस. अडवलेली बाई सोडवताना तू किती अवघडायचीस. काही झालंच बरं वाईट तर तू आधी रडायचीस. काही झालंच बरं वाईट तर तू आधी रडायचीस. मित्र हो, तिसरी जी कविता आहे
जी मी इतर कवींची म्हणणार आहे. तो माझा कविमित्र रमेश इंगळे उत्तरातकर या माझ्या मित्राची ती कविता आहे. मातीचे पाय या त्याच्या संग्रहातली ती कविता आहे. अतिशय चांगला आणि मला खूप आवडलेला असा हा कविता संग्रह आहे. या कविता संग्रहातली हे माझे आई नावाची खूपच सुंदर अशी ती कविता आहे. रमेश इंगळे उत्तरातकर हे बुलढाण्याचे आहेत. याआधी त्यांचा दाखलखारीज हा कविता संग्रह 1901 साली प्रकाशित झाला होता. त्यांच्या 2 कादंबऱ्या प्रकाशित आहेत आणि फार प्रसिद्ध आहेत. निशाणी डावा अंगठा ही 2005 साली प्रकाशित झालेली कादंबरी. तिच्यावर चित्रपट निघाला, त्याला अनेक पुरस्कार मिळाले. दुसरी त्यांची सर्व प्रश्न अनिवार्य ही कादंबरी. या दोन्ही शिक्षण व्यवस्थेतल्या कादंबऱ्या, कारण मुळामध्ये रमेश इंगळे उत्तरातकर हे एका ग्रामीण भागामध्ये शिक्षक आहेत. या दोनही कादंबऱ्या अत्यंत लोकप्रिय आहेत. पण मला कादंबरीकार रमेश इंगळे उत्तरातकरांपेक्षा सुद्धा कवी रमेश इंगळे उत्तरातकर जास्त मोठा वाटतो, जास्त आवडतो. त्यांची एक कविता हे माझे आई. कविता अशी आहे. भासेचा, आसेचा, निरासेचा, माणसांचा, कणसांचा, जिन्नसांचा. भासेचा, आसेचा, निरासेचा, माणसांचा, कणसांचा, जिन्नसांचा हा प्राणांतिक गुंता नसलेलं लिबलिब टाळूचं विलक्षण हलकं माझं डोकं परत हवंय मला. भासेचा, आसेचा, निरासेचा, माणसांचा, कणसांचा, जिन्नसांचा हा प्राणांतिक गुंता नसलेलं लिबलिब टाळूचं विलक्षण हलकं माझं डोकं परत हवंय मला. ते मांडीवर घेऊन कुरवाळायला तू साठीतून विसीत ये, अलगद उचल मला 40ीतून. माझं डोकं परत हवंय मला, ते मांडीवर घेऊन कुरवाळायला तू साठीतून विसीत ये, अलगद उचल मला 40ीतून. तुझ्या गर्भागाराच्या ओल्या गंधाचं चिरंतन कवच हवंय. तुझ्या गर्भागाराच्या ओल्या गंधाचं चिरंतन कवच हवंय. तुझ्या 3.5 हात देहा पलीकडच्या राई एवढ्याही विश्वाचा मोह उरलेला नाहीये मला. तुझ्या 3.5 हाताच्या देहापलीकडच्या राई एवढ्याही विश्वाचा मोह उरलेला नाहीये मला. नवजात एवढीच ओळख पुरेशी आहे, नावागावाचा गवगवा नको. नवजात एवढीच ओळख पुरेशी आहे, नावागावाचा गवगवा नको. केवळ तुझ्यापर्यंत पसरावा माझा गावाचा नावलौकिक. केवळ तुझ्यापर्यंत पसरावा माझा नागवा नावलौकिक, आणि तुझ्या पदरा एवढेच विस्तारावे माझ्या कीर्तीचे वलय. केवळ तुझ्यापर्यंतच पसरावा माझा नागवा लौकिक, आणि तुझ्या पदरा एवढेच विस्तारावे कीर्तीचे वलय. मी पाहून आलोय सगळ्या तथाकथित त्रिज्या सगळे प्रचलित व्यास. मी पाहून आलोय सगळ्या तथाकथित त्रिज्या सगळे प्रचलित व्यास. सगळ्या दर्शनाहून मोठा आहे तुझ्या नाळेचा परीघ. सगळ्या दर्शनाहून मोठा आहे तुझ्या नाळेचा परीघ. मला हसत राहू दे निखळ, निर्मळ रडत राहू दे. मला हसत राहू दे निखळ, निर्मळ रडत राहू दे. चिन्हांच्या कुबड्याशिवाय होऊ दे प्रगट पापण्यातून ओघळणारी भुकेची व्याकुळ कविता आणि ओठावरची शुभ्र पांढरी तृप्त संहिता. मला हसत राहू दे निखळ, निर्मळ रडत राहू दे. चिन्हांच्या कुबड्याशिवाय होऊ दे प्रगट पापण्यातून ओघळणारी भुकेची व्याकुळ कविता आणि ओठावरची शुभ्र पांढरी तृप्त संहिता. फक्त तुलाच आकळू दे, फक्त तुलाच आकळू दे. 12 खडीचा पट्टा गळ्यात बांधून बांधू नकोस मला भाषेच्या दावणीला. 12 खडीचा पट्टा गळ्यात बांधून बांधू नकोस मला भाषेच्या दावणीला. हा दादा, ही ताई, हे बाबा, तो मामा, ती आत्या, तो काका, हे पुन्हा पुन्हा वदवून नात्यांच्या चरकात ढकलू नकोस. 12 खडीचा पट्टा गळ्यात बांधून बांधू नकोस भाषेच्या दावणीला मला. हा दादा, ही ताई, हे बाबा, तो मामा, ती आत्या, ते काका, हे पुन्हा पुन्हा वदवून नात्यांच्या चरकात ढकलू नकोस. पार पिचून परतून आलोय मी तुझ्या हातांच्या चिरंजीव पाळण्यात. पार पिचून परतू पाहतोय मी तुझ्या हातांच्या चिरंतन पाळण्यात. तू आदिती, आदिमाया, आदिशक्ती.
तू आदिती, आदिमाया, आदिशक्ती, आदिकारण आहेस तू या सृष्टीचं. या संस्कृतीच्या मुखपृष्ठावर तुझ्या पावलांचे अविच्छिन्न ठसे आहेत. तू आदिती, आदिमाया, आदिशक्ती, आदिकारण आहेस तू या सृष्टीचं. या संस्कृतीच्या मुखपृष्ठावर तुझ्या पावलांचे अविच्छिन्न ठसे आहेत. तुला पहिल्यांदा फुटला पान्हा आणि पहिला अनावर थेंब ओघळून टपकला जिथे, तिथे रोवल्या गेलीये या पृथ्वीची मेढ. तुला पहिल्यांदा फुटला पान्हा आणि पहिला अनावर थेंब ओघळून टपकला जिथे, तिथे रोवल्या गेलीये या पृथ्वीची मेढ. तिथेच घट्ट ऋतून बसली आहेत साऱ्या ध्वजा, साऱ्या पताका आणि साऱ्या तोरणांची आदिमुळे. तिथेच घट्ट ऋतून बसली आहेत सारे ध्वज, साऱ्या पताका आणि साऱ्या तोरणांची आदिमुळे. तुझं आदिसत्व पणाला लावून माझं वय गोठव. तुझं आदिसत्व पणाला लावून माझं वय गोठव. ईश्वराची करुणा नकोस भाकू. ईश्वराची करुणा नकोस भाकू. तुझ्या थोरवी पुढे धाकटा आहे त्याचा प्रपंच. ईश्वराची करुणा नकोस भाकू. तुझ्या थोरवी पुढे धाकटा आहे त्याचा प्रपंच. त्यालाही कळू दे तुझी इयत्ता. त्यालाही कळू दे तुझी इयत्ता. दुधाच्या थेंबाने उलथव काळाची सत्ता. हे माझे आई, मला एका मिनिटानेही वाढायचे नाही. तुझा आदिसत्व पणाला लावून माझं वय गोठव. ईश्वराची करुणा नकोस भाकू. तुझ्या थोरवी पुढे तुझा खूप धाकटा आहे त्याचा प्रपंच. त्यालाही कळू दे तुझी इयत्ता. दुधाच्या थेंबानं उलथव काळाची सत्ता. हे माझे आई, मला एका मिनिटानेही वाढायचे नाही. हे माझे आई, मला एका मिनिटानेही वाढायचे नाही. भासेच्या, आसेच्या, निराशेच्या, प्राणांच्या, कणसांच्या, जिन्नसांच्या हा प्राणातिक गुंता नसलेलं लिबलिब टाळूचं विलक्षण हलकं माझं डोकं परत हवंय मला. ते मांडीवर घेऊन कुरवाळायला. तू साठीतून विसीत ये, अलगद उचल मला 40शीतून. तू साठीतून विसीत ये, अलगद उचल मला 40शीतून. हे माझे आई, हे माझे आई.